ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडी तालुक्यातील ओळीये येथे 65 वर्षीय महिलेची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेल्या संशयित बाप लेकाला सोमवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या हत्या प्रकरणात वापरण्यात आलेला कोयता पोलिसांनी जप्त केला असून संशयितानं संबंधित महिलेकडील कोयता घेऊनच हे कृत्य केल्याची माहिती तपासी अधिकारी तथा पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे. रविवारी 29 मार्चला सायंकाळी ओवळीये मधलीवाडी येथील सरस्वती धोंडी सावंत या महिलेची हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला. जमिनीच्या वादातून ही हत्या झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. या प्रकरणी संशयित हल्लेखोरांना पोलिसांनी लागलीच ताब्यात घेत त्यांच्यावर हत्येप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. मुलाच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी त्वरित घटनास्थळीचा पंचनामा करत दोन्ही संशयितांना ताब्यात घेतलं. या घटनेनंतर त्वरित सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात भेट देत घटनेची माहिती घेतली. त्यानंतर सोमवारी दोघांनाही येथील न्यायालयात हजर केलं असता 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सोमवारी पोलिसांनी पुन्हा एकदा घटनास्थळी जाऊन तपास केला. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्यासह पोलीस पथक दाखल झालं होतं. त्यांनी घटनास्थळावरून हत्येसाठी वापरण्यात आलेला कोयता जप्त केलाय. या दोन्ही कुटुंबामध्ये जमिनीवरून गेली अनेक वर्ष किरकोळ वाद होते. अलीकडेच संशयित विजय सावंत यानं सरस्वती यांच्या जमिनीत कोंबड्यांची पोल्ट्री उभारण्यासाठी जांभे दगड टाकले होते. याबाबतचा तक्रार अर्ज मयत सरस्वती सावंत यांनी आंबोली दूरक्षेत्राच्या पोलीस ठाण्यात शनिवारी दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी गावात जाऊन या प्रकरणी दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं होतं. त्या दोघांनाही सोमवारी आंबोली पोलीस ठाण्यात पाचारण करण्यात आलं होतं. मात्र तत्पूर्वीच सरस्वती यांची हत्या झाली. याबाबत अधिक तपास सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण करतायत.